आपलं स्वागत आहे प्रणालीस किचन मध्ये। मी प्रणाली किरण पाष्टे। तर आज आपण बनवतोय भरलेली खेकडी, म्हणजे पीठ भरून जी करतात ती। सो आता त्याचं काय काय त्यासाठी लागते ते बघूया, चला। तर आपली ही खेकडी स्वच्छ धुवून घेतली आहे। याचं वरचं कवर काय काय टाकून देतात ते याच्यामध्येच मेन आपल्याला सगळा मसाला भरायचा आहे। आणि आपण घेतलाय तिखट मसाला, गरम मसाला, हळद, बेसन, बारीक चिरलेला कांदा, मीठ आणि आपला हा दोरा। तर आपला तवा चांगला तापलाय, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तेल पहिलं। तर आता तवा चांगला तापलाय, याच्यामध्ये आपण पहिलं टाकणार आहोत कांदा। कांदा चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे। तर याच्यामध्येच टाकणार आहोत आपण बेसन। हे पण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे। आता आपला बेसन चांगला फ्राय झाल्यावर हे जेवढे आपण मसाले घेतलेत, मीठ, परत हळद, गरम मसाला, तिखट मसाला, हे सगळं आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला। हे सगळं एकत्र व्यवस्थित आपलं भाजून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर। तर आपला हा मसाला रेडी आहे, थंड सुद्धा झाला आता। त्याच्यामध्ये आपण हा भरायचा आहे। हे असं आतमध्ये चारी बाजूंनी, दोन्ही बाजूने असं व्यवस्थित असं आतमध्ये याला लावायचं आहे। याला लावून झाला की याच्या आतमध्ये भरायचं। आता जो आपला मधला भाग आहे ना, याच्यामध्ये असं। तर आपले हे खेकडे व्यवस्थित असे भरून झालेत। आता हे असं हे उलट करायचंय आणि याच्यामध्ये असं बसवायचंय व्यवस्थित, आणि ह्याला दोऱ्याने बांधून घ्यायचंय। हे असं आपल्याला दोऱ्याने घट्ट बांधून घ्यायचंय। दोऱ्याने का बांधून घ्यायचं, कारण का हे सुटलं तर वेगवेगळे तळले तर त्याची टेस्ट पण नाही लागणार, यातला सगळा मसाला बाहेर निघेल। तर आपण दोन्ही तर बांधून घ्यायचे। तर आता आपण गॅस पेटवायचा आहे, टोप ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकूया आणि त्याला ठेचलेल्या लसणाची फोडणी द्यायची आहे। लसूण जरा तडतडले की त्यामध्ये हे आपले बांधलेले खेकडे ते सोडायचे आणि आपलं जो मसाला वाटला होता त्याचं पाणी होतं थोडंसं, तर ते बाजूने असं सोडायचं आणि याला तो झाकण मारू। तर आता आपण झाकण काढलंय, थोडा कलर बदलला आपल्या खेकड्यांचा। आता याची उलटी साईड करून घ्यायची, पाणी पण सुटलंय बऱ्यापैकी, आहे बघा। आणि परत एकदा आपण 5-10 मिनिटं झाकण मारून ठेवायचंय। परत एकदा त्याला झाकण मारून ठेवायचं। तर आता परत एकदा आपण चेक करूया आपले भरलेले खेकडे झालेत का। तर आपले खेकडे झालेले आहेत, तर गॅस घालून घेऊया। तर आपले खेकडे आता डिश मध्ये आपण काढून घेऊया। त्याच्यावरती टाकूया थोडीशी कोथिंबीर, बघा। तर आपले भरलेले खेकडे रेडी आहेत। तर आपल्या भरलेल्या खेकड्यांची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा। बाय, थँक्यू।